नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला एक नाश्त्याचा नवीन प्रकार बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी बघा, हे तंबाटे घेतलेले आहेत, एक त्याचं बी काढून घेतलेलं आहे। तंबाटे कसं सॉफ्ट असावं, लाल एकदम आहे बघा हे। आणि एक बारीक आकाराचा कांदा घेतलाय कापून, त्याला आपल्याला बारीक करायचं आहे। तरी चॉपर घेतलेलं आहे बघा, ह्याच्यामध्ये टाकून देते। रेसिपी बघितली की लाईक करा आणि ही एकदम आपल्याला बारीक करायची। आपल्याला काय ते मिक्सर मध्ये करायचं नाही बघा। तुम्हाला जर एकदम टमाटर जर सॉफ्ट भेटलं तर एकदम बारीक करा, कारण मिक्सर मध्ये ना एकदम पेस्ट होती। बारीक झाले बघा, किती बारीक झाले दाखवते बघा। अशा पद्धतीत आपल्याला पाहिजे, एकदम अशी पेस्ट अशी नाही पाहिजे। वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 चमचा ज्वारीचं पीठ, चमचा पण तुम्हाला मी दाखवते। ह्या चमच्याने 1 चमचा घेतलेला आहे। ह्या चमच्याने अर्धा चमचा बाजरीचं पीठ घेतले आणि अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतले। अर्धा चमचा चणा डाळीचं पीठ आहे, अर्धा चमचा मूग डाळीचं पीठ आहे। ही मी पापडासाठी मूग डाळीचं पीठ आणलं होतं, जर नसेल नाही टाकलं तरी पण चालेल। ह्याच्यामध्ये बघा 3 मिरच्या, थोडंसं जिरं आणि बघा हे आलं थोडंसं आणि 1 गड्डी लसूण आहे, कुटून घेतलेलं आहे बघा। पुदिन्याची पानं घेतली ती, तुमच्याकडे जर असेल टाका, नसेल नाही टाकलं तरी पण चालेल। थोडीशी हळद, ही आपली घरची हळद आहे, जी रेसिपी पण मी टाकलेली आहे। कढीपत्त्याची पानं आहे ती, आणि ही गरम मसाला पावडर आहे। थोडासा आपल्याला ओवा पाहिजे तसं चुळून टाकायचा। चवीप्रमाणे मीठ टाकायचं। कोथिंबीर बघा फुलाची आहे, त्यामुळे मी थोडीशी जास्त घेतलेली आहे। आणि आता ही जी आपण तंबाट कांदा जी केला होता ना बारीक, तो टाकून देऊया। तर तुम्हाला जास्त बनवायचं असेल ना तर 2 तंबाटी आणि बारीक आकाराचे 2 कांदे घ्यायचे। आता हे ह्याच ह्याच्यामध्ये आपल्याला मळून घ्यायचे, पाण्याचा वापर नाही करायचा। जर लागलं तर पाणी टाकायचे, जर नाही लागलं तर तंबाट्याला पाणी सुटतं ना, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं असं बारीक करायचं। एकदम पेस्ट करू नका, चव लागत नाही। जर तुमच्याकडे कुठलीच पीठ जर नसतील ना तर 1 चमचा गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घ्या। आता बाजरीचं असलं तर बाजरीचं घ्या, 1 नंबर लागेल बघा। आणि जर सगळीच पीठ असली तर तुम्ही घेतली तरी चालेल। आता हे आपण घट्ट मळून घेऊया। जर ह्यात लागलं थोडंसं पाणी टाकूया, नाही लागलं तर शक्यतो नाहीच लागणार बघा। आता ही दाबून दाबून बघा मी हे मिक्स केलेलं आहे, म्हणजे कालवून घेतलेलं आहे। तर आपल्याला ह्याच्यात एकदम थोडंसं पाणी पाहिजे बघा, तरी गोळा पूर्ण झालेला आहे। तुम्हाला मी ही थालपीठ दाखवते, म्हणजे माझ्या भाज्यामध्ये म्हणलं ना तर धपाटी दाखवते तुम्हाला। बघा किती मस्त झालेलं आहे, पण आपण थोडंसं पाणी टाकूया। आणि पांडी बघा मी ह्याच्यातच घेतलेलं आहे, एकदम थोडंसं टाकणार आहे। ही तुम्ही दह्यावर खाऊ शकता, मी चटण्यांच्या खूप साऱ्या रेसिपी टाकलेल्या आहेत, त्याच्यावर खाऊ शकता, नाही तर लोणच्यावर खाऊ शकता। आणि जरी कोरडं जर खाल्लं तर 1 नंबर लागते बघा। असं जरा दाबून दाबून आपण घट्ट मळून घेऊया बघा। हे मळून चांगलं झालेलं आहे, एवढं घट्ट मळायचं। आणि ही 10 ते 15 मिनिटं आपण असंच ठेवूया। 15 मिनिटं झालेली आहे ती, तर आता आपण करायला घेऊया। तर हे तुम्ही लाटून पण करू शकता बघा, मस्त होतात। आता हे मलमली कपडा घेतलाय, पळपूट आहे खाली, आणि हाताने थापून पण तुम्ही करू शकता बघा। हे असं लाटून पण होतं आणि थापून पण होतं। पहिलं साईडचं करायचं, मध्ये करायचं नाही, नंतर मग साईडनं करायचं। आणि पातळ करायला जाड करू नका, पाण्याचा थोडा थोडासा हात घ्यायचा बघा करायचं। प्रवासाला वगैरे जायला पण छान आहे हे, 2-3 दिवस राहिला असं नाहीये की हे तंबाट आहे म्हणल्यावर हे खराब होईल, खराब नाही होत बघा। असे पातळ केलेले आहेत आणि तुम्हाला मी छोटे छोटे करून दाखवते, मस्त होतात एकदम। पिठावर लाटा तुम्ही आणि असं जरी केलं तरी चालेल। आता ह्याला ना थोडे छोटे छोटे आपण होल पाडून घेऊया। तवा गरम करत ठेवलाय आणि हात तवा बघा लोखंडाचा आहे, मिडियम गॅस आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया, वरनं थोडासा पाण्याचा हात लावायचा बघा निघतं। आणि हे थोडंसं बघा असं पाणी शिपडायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं। मिनिटभरच ठेवायचे बरं का झाकून, जास्त वेळ नाही ठेवायचं। आणि आता आपण हे काढून घेऊया। आणि लोखंडाच्या तव्याला का तुम्हाला म्हणलं मी तेल लावायचं, तर पहिली कुठली पण वस्तू केली की नाही जरा ती चिटकते बघा, तरी तेल लावल्यामुळे चिटकत नाही। थोडंसं तेल लावायचं असं खालनं, आणि खालची साईड चांगली भाजून घ्यायची बघा, किती मस्त भाजलेलं आहे। आता आपण खालची साईड बघूया भाजली का बघा, निघते बघा किती मस्त भाजलेली आहे। एकदम पातळ करा, जाड करू नका बघा, किती पातळ केलेली आहे ती आणि किती छान दिसते ती। छान दिसण्यापेक्षा चवीला 1 नंबर आहे। ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।